नमस्कार सर्व शेतकरी बांधवांनो, सर्वांना पुनः एकदा हनुमान जन्मोत्सवाच्या खूप खूप साऱ्या हार्दिक शुभेच्छा। खरं तर या व्हिडिओच्या माध्यमातून खास करून आपण एक प्रकारे विश्लेषण करणारे की कापूस जो बाजारभाव आहे, तर तो बाजारभाव या एप्रिल महिन्यामध्ये किती वाढेल, कुठपर्यंत जाईल किंवा याचा नेमका आढावा काय, या संदर्भात आपण चर्चा करणार आहोत। तत्पूर्वी मी नक्कीच विनंती करतो तुम्हाला, जर तुम्हाला माझे यूट्यूब व्हिडिओ आवडत असेल तरच सबस्क्राईब करा, लाईक करा, कारण त्या ठिकाणी उगाचच काहीतरी दाखवून तुम्हाला भ्रमात टाकून त्या ठिकाणी चॅनलची पॉप्युलरिटी वाढवायची हा उद्देश मुळात बिलकुल नाही। मुळात शेतकरी बांधवांनो, मला तुमच्यासमोर संवाद साधताना ह्यासुद्धा गोष्टी आवर्जून मांडायच्या आहे की भरपूर प्रकारचे यूट्यूब चॅनलवाले वेगवेगळ्या पद्धतीच्या बातम्या देतात। प्रत्येक यूट्यूब चॅनलवाले आपला व्हिडिओ कसा चालेल यासाठी प्रयत्न करत असतात, तर जो तो जास्तच्या पद्धतीनं निर्णय घेत असतो आणि तशा पद्धतीने बातम्या देत असतो। परंतु अजून एक आवर्जून सांगायचं आहे की बाकीचे आपण वैयक्तिक कोणाचं नाव घेत नाही, परंतु त्या माध्यमातून तुम्हाला हे सांगायचं आहे की कुठलाही यूट्यूब चॅनलवाला असो, कुठलाही बाकीचे व्यक्ती असो, कुठले कोणतेही व्यक्ती हा शेतकऱ्याच्या विरोधात कधीच बोलत नसतो किंवा शेतकऱ्याचं अहित व्हावं असंसुद्धा कुठल्याच व्यक्तीला वाटत नसतो। कारण आपण सगळे जाणतो आणि मी स्वतः एक शेतकऱ्याचा मुलगा आहे, मी स्वतः शेतकऱ्याची काय परिस्थिती ही खूप जवळून बघितलेली आहे। आणि तुम्ही फक्त माझे कापूस बाजारभावाचे व्हिडिओज बघू नका, तर माझे इतर भरपूर प्रकारचे व्हिडिओ आहे, शेतकऱ्यांसाठी च्या मागण्या करतानाचा व्हिडिओ आहे, मध्यंतरी दुष्काळ, ओला दुष्काळ या संदर्भातले व्हिडिओ आहे, तुम्ही सगळे व्हिडिओ माझे बघा। त्या सगळ्या व्हिडिओच्या माध्यमातून तुम्हाला मी कशा पद्धतीने भाव दाखवतो, कशा पद्धतीने एक प्रकारे चॅनल चालवतो याचा सुद्धा आढावा मिळेल। असो, चला तुमचा जास्त वेळ घेत नाही, मला हे पण सांगायचं आहे की एप्रिल महिन्यात आता कापूस भाव किती वाढेल, काय वाढेल असा जर प्रश्न तुम्ही मला जर करीत असले, तर याचं उत्तर मी तुम्हाला सांगतो, ह्या सगळ्या गोष्टी परिस्थितीवर अवलंबून असतात। कुठलाही यूट्यूब चॅनलवाला, कुठलाही व्यापारी हा पर्टिक्युलरली सांगू शकत नाही की इतका इतका भाव ह्या महिन्यात वाढेल। परंतु ज्या पद्धतीचं पाठीमागच्या वर्षाचं वातावरण बघितलं, तर पाठीमागच्या वर्षामध्ये सुद्धा शेवटला जाऊन भाव वाढला होता। आणि त्याचाच एक अंदाजा घेऊन, अनुभव घेऊन आपण सांगतोय की सध्या कापूस भाव वाढत आहे, आणि कापूस भाव कधी वाढत असतो, ज्यावेळेस आवक कमी झाली तेव्हा। आणि आता साहजिकच शेतकऱ्याचा कापूस संपत आलेला आहे, तर त्यामुळे आवक आता थोडी कमी होती, आणि आवक कमी झाली की साहजिकच 100% भाव वाढणारच आहे। म्हणून येत्या काही काळामध्ये भाव वाढेल एवढी निश्चित खात्री आहे, पण किती वाढेल हे कोणी पक्क सांगू शकत नाही। आता कोणी म्हटलं 9000 वरतीही जाऊ शकतो, कोणी म्हटलं त्या ठिकाणी जाणार नाही, तर तसंही बिलकुल नाही। कापूस भाव तर वाढणार एवढं नक्की आहे, परंतु किती वाढेल याची निश्चित शाश्वती कोणीच देऊ शकत नाही मित्रांनो। त्यामुळे परिस्थितीवर सगळ्या गोष्टी असतात, या सगळ्या गोष्टीला जबाबदार शासन असतं, शासनाची भूमिका खूप महत्त्वाची। म्हणून मला तरी वाटतं की इतरांना दोष देण्यापेक्षा शासनावरती आपण बोललं पाहिजे, शासनाला उचलून धरलं पाहिजे, शासनाच्या मुद्द्यावरती काम केलं पाहिजे, त्यावेळेस कुठेतरी आपल्याला पुढे आशा आपली कंप्लीट होतील। भेटूया नक्कीच।